रामकृष्ण हरी भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। आज मंगलताई बनवत आहेत दही बटाटा। तर ते कसा बनवतात बघूया आपण आता। रामकृष्ण हरी बहीण भावांनो, हा बटाटा उकळून घेतलेला आहे मी शिजवून। आपण टमाटे घ्यायचं, लाल तिखट, जिरी मोहरी, धनिया, मीठ आणि हळद, ही हिरवी मिरची घेतलेली, अद्रक घेतलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दही आणि हिंग। बघा आता मी कशी करते। गरम झाले आपण टाकायची जिरी मोहरी। जिरी मोहरी टाकली मी। बघा हिंग टाकलेलं आहे। आता टाकायचं आपण हे अद्रक घेतलेलं आहे, चांगलं हलवायचं। अद्रक, कोथिंबीर टाकलेले तेलात। आपण टाकायची हिरवी मिरची, जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला। बघा आता हिरवी मिरची टाकली, हे सगळं हलवून घ्यायचं। आता आपण टाकायचं टमॅटो। जेवढं आपल्याला टमाटर पाहिजे तेवढं घ्यायचं बहीण भावांनो। आपण टाकायचं तुम्हाला दाखवलेलं सगळं तिखट, हे सगळं एकत्र टाकायचं। भावांनो मसाला झालेला आहे, आता सगळं हलवून घेतलेलं आहे तेलात। सगळं तेल सुटलेलं काही आपण बटाटा टाकायचा। बटाटा टाकला हलवून घ्यायचा आपण। आणि 4-5 चम्मच दही घेतलेलं आहे वाटीवर। आता आपण हे दही सोडायचं इथं, लास्टला दही सोडायचं बहीण भावांनो। बघा थोडंसं पाणी टाकायचं आणि हलवून घ्यायचा बटाट्याला। बघा कसं हलवून घेतलं आहे दाखवते तुम्हाला। बघा बहीण भावांनो, आपला बटाटा शिजवून झालेला आहे, चांगला हलवून घेतलेला आहे। आता आपण गरम पाणी टाकायचं याच्यात, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा। बघा बहीण भावांनो, आपली भाजी झालेली आहे, खायला या। बघा कशी झाली ती तुम्ही बी करा, करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा नक्की। लाईक करा भाजीला। बघा बहीण भावांनो कशी झाली भाजी आपली। धन्यवाद बहीण भावांनो। रामकृष्ण हरी।